मी तुला विचारतोय, आज आता तू आमच्यासोबत इथे सेलिब्रेशन साठी आलाय, तर तू आमच्यासाठी आता काय करणार इथे? काय नाही, आम्हाला बाय केम बॅक विथ अ न्यू व्हिडिओ फ्रेंड. सो कसे आहात तुम्ही सगळे लोक? आजचा जो व्हिडिओचा टॉपिक आहे तो बर्थडे सेलिब्रेशन आहे. माझ्या मित्राचा बर्थडे आहे आणि आम्ही बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी वेंगुर्ला येथे जाणार आहोत. सो गाईज, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ट्रॅव्हलिंग वगैरे हा विषय दाखवला नाही आहे, कारण मला बर्थडे दिवशी ब्लॉग शूट करायचा नव्हता, कारण खूप सारा काळ होता. संध्याकाळी आमची बर्थडे करायचा प्लॅनिंग ठरला होता. सो मी ट्रॅव्हलिंगपासून म्हणजे घरापासून ते वेंगुर्लापर्यंत व्हिडिओ शूट केला नाही. पण तिकडे जेव्हा मी पोहोचलो वेंगुर्ला येथे, जिथे आम्हाला बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे, म्हणजे एका मित्राने जागा घेतली होती. तिकडे एक बंगला आहे, तो बंद असतो आणि त्याच्या बंगल्याच्या समोर आम्हाला बर्थडे सेलिब्रेट करायचा होता. लाईट वगैरे जोडून आम्ही तिकडे बर्थडे सेलिब्रेट केला. तिकडे बर्थडे सेलिब्रेट करायला खूप मस्त वाटलं. खाली एकदम संपूर्ण वेंगुर्ला दिसते, पण रात्रीचं मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. माझा पहिल्यांदाच मूड नव्हता, कारण सगळा एवढा काळं बघून मला वाटलं क्लिअरिटी पण एवढी येणार नाही. पण तिकडे जेव्हा बंगल्यावर आम्ही जेव्हा सगळे मित्र लोक पोहोचलो, तेव्हा खूप सारी मजा यायला लागली. असं वाटायला लागलं शूट करतो आणि कॅमेरा बाहेर काढला मी आणि शूट करायला सुरुवात केली. पण कॅमेरा मी भावाकडे दिला होता माझ्या, आणि त्याने संपूर्ण व्हिडिओ शूट केला. आणि तोच काय बोलत होता का, ब्लॉग हा विषय मनात माझ्या नव्हता. मला फक्त व्हिडिओ या कारणासाठी पाहिजे होते की माझ्या म्हणजे ज्याचा बड्डे आहे किंवा आम्हा सगळ्यांना तो स्टेटस म्हणून व्हॉट्सअपला लावायला भेटणार. पण नंतर ठरलं की ब्लॉग शूट करून एक यूट्यूबला आपण जोडू शकतो. काही प्रॉब्लेम नाही, फक्त ट्रॅव्हलिंगच दाखवलं नाही, बाकी सगळी मज्जा ब्लॉगमध्ये आहे. सो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि सगळ्या लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही पण तुमच्या मित्राचा बड्डे कसा करताय ते पण सांगा. ओके, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुम्ही पण तुमच्या मित्राचा बड्डे अशा प्रकारे सेलिब्रेट करताय की दुसऱ्या प्रकारे सेलिब्रेट करताय. अभी बाता कर बे. विनोद आहे. एक नंबर. तर विनोद, मी तुला विचारतोय, आज आता तू आमच्यासोबत इथे सेलिब्रेशन साठी आलाय, तर तू आमच्यासाठी आता काय करणार इथे? काय नाही, आम्हाला माहित नाही होतं इकडे काय आहे, पण आमच्या भावाचा बर्थडे आहे. आम्ही आलो आहे इकडे तयारी करत आपले मित्र आणि वडापावचे बिझनेसमॅन प्रसाद कुंभार. आणि हा लहान मुलगाने आमच्याकडे बिर्याणी आणलेली आहे. याने तुमच्यासाठी बिर्याणी आणली. 3 किलोची बिर्याणी आणलेली आहे. 3 किलोची बिर्याणी. तुमचं नाव सांगा? चैतन्य नाईक. आणि हा पण नेपाळी आलेला आहे इकडे, चायनीज मधून इकडे आला. हा नंदा आहे, तो कायम गंध राहतो. आणि इकडे हा बघा अमोल, आणि हा बघा अवी, आणि हा पण अवी आहे. आणि इथे अळी काढायला येतो, त्याने आणलेला आहे इकडे. चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे आमच्यासाठी इकडे. आणि हा बघा सो गाईज, आता आपण इथे आलेलो आहोत आणि तुम्ही आता बघितलं की आता आमचे सर्व मित्र आता इथे आलेत. बर्थडे सेलिब्रेशन करायचं आता आम्हाला. आता बर्थडे सेलिब्रेशन तुम्ही पाहू शकता आता आम्ही कशा प्रकारे करतोय. चूल नव्हे तर आता आमच्याकडे जरा बजेट कमी असल्यामुळे आता आम्ही आमच्या मित्राचा बर्थडे सेलिब्रेशन सो आता हा बाकडा तयार केलाय. बाकडा पण तसा तुम्ही पाहू शकता आम्ही कसा तयार केलाय. चालू आहे काम. आणि हे दत्तक प्रसाद कुंभार. आणि हे बघा बिर्याणी तयार आहे इकडे. हे बघून घ्या. बिर्याणी हे बघा. आज चमचा मी तुम्हाला घालून दाखवू का बुतू आईच्या गावात. सो गाईज, आता आम्ही बर्थडेला सुरुवात करणार आहोत. आमचा मित्र तिकडे बनला, त्याला बोलवतो थोडा. अभि कमॉन हा बर्थडे बॉय आहे, एकदम दिलदार मनाचा आणि खूप चांगला माणूस आहे. आमच्या सगळ्यांचा टेस्ट असतो. भाऊ, मला एक समजलं नाही. आता हा तुम्ही त्याचं इंट्रोडक्शन आम्हाला करून देत होता, त्यावेळी इंट्रोडक्शन करून देताना त्याने हात जोडले. हात का जोडले त्याने, कशासाठी? सांगितलं ना, दिलदार मनाचा माणूस आहे तो. दिलदार मनाचा माणूस आहे म्हणून तो हात जोडतोय असं म्हणायचं का तुम्हाला? हा, मग ठीक आहे. मग हे विनोद, नमस्कार, बोला काय. तर आता तुम्हाला कसं काय वाटलं इथे आता येऊन, कसं काय वाटलं तुम्हाला या बर्थडे सेलिब्रेशन बद्दल? तुम्ही काय बोलू शकता? ठरवले 2-3 जागा बघितली, जागा कुठेच भेटत नव्हती, म्हणून तुम्ही या अडगळीत आला. इकडे आलो. हा आमचा प्रभात, याने जागा दाखवली. हा इकडेच काम करतोय.
बाय द वे हा काय काम करतो इथे? अळी काढण्याचं काम करतो. अळी काढण्याचं हजार कल्पना आहे. पाणी काढूचं काम हजार करतोय. कल्पना आहे. आणि त्यामुळे ही जागा यांनी अवेलेबल करून दिली आमच्यासाठी. नाही पण खरं तर यांचे पण खूप खूप आभार मानावे लागतील आपल्याला. कारण त्यानंतर आमच्या सोबत हा डीके आहे. डीकेने खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेतलेली आहे. खूप मोठं डेकोरेशन केलेलं आहे. त्याला आम्ही जरा विचारूया तुम्हाला हे मदत करताना कसं काय वाटलं. त्यानंतर त्यांचं त्यांना वैयक्तिक पण एक मत छोटीशी भेट त्यांचं वैयक्तिक मत घेऊया आपण. थांब एक मिनिट. त्यांना पण एक छोटीशी भेट वस्तू गौरवणार येतोय. ठीक आहे भाई. ठीक आहे भाई. आणि चना खाओ, हड्डी में कॅल्शियम. आता का बोलत नाही? काय काय प्रॉब्लेम काय? आणि तुम्हाला आता सांगू इच्छितो मी की या सगळ्या मित्रांमध्ये असा एक मित्र आहे तो हा बघा, हा नेपाळी आमचा. नेपाळी खूप आपण याला पाहू शकता. अरे त्या बिचाराची वाट लावू नका रे. बोला काय बोलायचं. हा तर तुला काय वाटतंय बाबा? तुझी जर खेचतायत एवढी खेचतायत तुला काय वाटतं यांच्याबद्दल? हे बघा केक. शिवाय दे त्यांना, शिवाय दे. तुम्ही याला पाहू शकता. आमच्या ग्रुप मधला एकदम थर्ड क्लास प्राणी. आम्ही जे काही सर्व शिकलोय ते ह्याच पोराने आम्हाला शिकवलंय. केक पाहू शकता तुम्ही, केक पाहू शकता इथे बर्थडे साठी. त्याच्या आईला काळोख येतोय रे केकवर. लाईट हा जरा बॅटरी मार त्याच्यावर. हो बी तिकडे डेकोरेशन रेडी झालेलं आहे. डेकोरेशन करतोय पण तेवढीच घाण पण करतोय. कुठे हे काय ती तुमच्यासाठी असते. ह्याच्या पण नाही फुग्या असते. फुग्यामध्ये फुग्याच नेले. हा जो मित्र आहे कुणाल म्हणून ना, तो खूपच लाजच आहे. कारण त्याला असं वाटतं की आपण स्क्रीनवरती येता कामा नये. आणि अवीबद्दल तुम्हाला बोलतो निदान मनाचा माणूस. आणि मी मस्करी करत नव्हतो त्यावेळी, सिरियसली सांगतो. त्यामुळे मी आज इकडे बड्डेला आलो नाही. अण्णा इकडे येऊन गेलेला आहे बघा. त्याला कंदील इथे सांडून गेलेला आहे. आणि कधी कधी शेवंत पण इकडे येऊन जाते. शेवंत पण येते कधी. शेवंत कोण? शेवंत अण्णाची एक्स गर्लफ्रेंड आहे, ती पण इकडे येऊन जाते. आणि अशा प्रकारे इथं त्यांची आठवण म्हणून आम्ही एक कंदील इथं ठेवलेलं आहे. ओ माय गॉड. हवी डेकोरेशन रेडी झालेलं आहे. थँक्यू. धन्यवाद. सारखं करा डेकोरेशन. तर तुम्ही आता बघता तिथं सगळी आम्ही आता ही बर्थडेची तयारी केली आहे. अरे पण तुम्ही ह्याचा सगळा केला. त्याचा आता खुर्ची खाली खुर्ची नको. खुर्चीला उभं ठेवतो त्याला. त्याला उभं ठेवतो. बड्डे वाल्या मजाक नको. बड्डे वाले बस तुला खायच्या. कोण Everybody let's put your hands up to MSC in Cambodia. And welcome to Mr. Sochit on the mix. Happy birthday.
वाव आरजू हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे अवीचा बर्थडे झाला तुला कसं वाटतंय गारगार वाटत त्यानंतर आपला विनोद भाऊ आहेच बोलायला तुला कसं वाटतंय खूप छान छान वाटतंय आणि आज बर्थडे उपास धरला जरा बनवतोय हे कॅडबरी काय भरले गुडगुडू कॅडबरी होती तो पप्पू तुला कसं वाटतंय की आज आमचा बर्थडे आहे आणि आपण फर्स्ट टाइम इकडे आलोय खरंच खूप छान वाटतं इकडे येऊन म्हणजे कसं आजपर्यंत कधी आपण अशा तुमच्या राहून जे आता हे फ्रेंड सर्कल जे काय आहे ते सगळं मी मनसोक्त म्हणजे खूप म्हणजे एन्जॉय करतो तुमच्यासोबत राहून खरंच खूप छान वाटते थँक्यू सो मच तो दत्तप्रसाद तुला कसं वाटतं अवीचा बर्थडे आहे आणि आज तो अवी तुझा जरा खास मित्र आहे खूप चांगलं वाटतं आणि खूप आनंद होता आम्ही गेले 2-3 दिवस त्याची बर्थडेची पार्टीची सेलिब्रेशनची तयारी करतोय आणि अवी हा माझा खूप खास मित्र आहे आम्ही दोघं युवा उद्योजक म्हणून आमच्याकडे बघितलं जातं आम्ही ते संघर्ष ग्रुपसाठी काम करतोय आणि हे आमच्या काही मित्रमंडळींचा आम्हाला खूप प्रकारे सपोर्ट होतोय आणि अशा प्रकारे आम्हाला इथे आमचा ग्रुप खूप मोठ्या प्रमाणात वाढवायच्यामुळे आम्ही असे छोटे छोटे कार्यक्रम करत असतो मी कायम याच्या पाठीशी असतो पाठीशी पुढे राहाल तुम्ही जेवढे पुढे राहाल तेव्हा तुमचा ग्रुप पुढे जाईल बरोबर हे ग्रुप 4 माणसं आपण आमचा चांगला मित्र आहे कारण आमच्या माशांची जरा कमतरता होती कायम आमच्या घरी येऊन ते चांगला सपोर्ट केला आणि मासे बिचे आमच्या घरी येऊन बुधवार शुक्रवार पोहोचवतात माझे 100 रुपये कधी दिला तुम्ही पाहू शकता इकडे टेस्ट हे करण्याचं काम आमचे यशवंत कुमार करतायत हे काय ना भात जातोय दोनच काहीतरी घालून ते हे करतोय काय काय झालं काय खाल्लं काय घालू तुम्ही इकडे पाहू शकता बिर्याणी वाटप चालू आहे अवनीने आपल्या बर्थडे साठी स्पेशल बिर्याणी ठेवलेली आहे आणि ही सगळी बिर्याणी तुम्ही जर पाहतात सगळी बिर्याणी चैतन्याने बनवली आहे हा चैतन्य आहे याने बनवली आहे छोटासा मुलगा आहे पण बिर्याणी समोसे वगैरे सगळे आयटम एकदम छान प्रकारे बनवतोय आणि त्याला सपोर्ट करायला सोबत आहे एक नंबर बिर्याणी बनवली आहे चैतन्याने तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तुम्ही चैतन्याकडे ऑर्डर करू शकता त्याचा नंबर तुम्हाला त्यांका दिवशी धनंजय माने इथेच राहतात का सो काय आहे हो आम्ही केलेलं मित्राचं छोटंसं बर्थडे सेलिब्रेशन तुम्हाला नक्की आवडलं असणार सो अशा प्रकारचे आणि याच्यापेक्षा भारी भारी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आधी सगळ्यात पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला ओके थँक्यू